सूर्यवंशी राजा असे तो श्रियाळ, पंचवर्षी बाळ चिलया त्यासी. पतिव्रता कांता नाम ते चांगुणा, अतिता भोजन घाली नित्य. कैलासी नारद वर्णियांची कीर्ती, सत्व पाहण्या प्रती आले शिव. चाहलासे अतित रूप ते कुष्ठळ, रक्तपुहा गळे सर्वांगासी. आला तो अतित श्रियाळाचे घरी, नमस्कार करी राजा त्यासी. येऊनी चांगुणा वंदिती चरण, बहुत सन्मान केला त्याचा. उष्णोदके त्यासी घातियले स्नान, केलेसे पूजन अतिताचे. म्हणे महाराजा करावे भोजन, पतिता पावन करा तुम्ही. येरू म्हणे माझे शरीर हे रोगी, नरमास वेगी देई मज. चांगुणा ती म्हणे देते माझे मास, नये उपयोगास आमुचिया. राजा म्हणे माझे मास मान्य करा, न लगे उदारा तुझे मज. पंचवर्षी बाळ तुझा हा चिल्लाळ, मास हे सकळ देई त्याचे. पाक हा करुनी घाली मज आता, खेद काय चिंता करू नये. करिता हो खेद जाई न उठोनी, सत्वाची हे हानी करुनिया. तेव्हा ते चांगुणा म्हणे अतिता ते, करीते पाकाते सिद्ध आता. बोलाविला तेव्हा तिने तो चिल्हाळ, वचन कोमळ बोले त्यासी. तुझ हा अतीत आलासे पाहून, मागतो भोजन तुझ लागी. होई बा उदार अर्पी हे शरीर, संतोष लावर पार्वतीचा. ऐकोनी चिलया बोले माते प्रती, संतोष हा चित्ती माझे असे. नाशवंत देह नाही राहणार, सार्थक समग्र करियाचे. सांडी हे ममता होई तू उदार, कैलासी शंकर संतोषेल. घेऊनी चिलिया गेली पाकशाळे, कापियले बाळ चांगुणेने. शिर त्याचे तेव्हा ठेविले झाकोनी, शरीराचा तिने पाक केला. तेव्हा तो अतीत बोले चांगुणेसी, वस्तू हे कार्याची ठेवियेली. मीही आता जातो आपुल्या आश्रमा, कासयासी श्रम करीतेसी. तुझ हे ममता झालीसे उत्पन्न, वाहतसे आण चांगुणाते. म्हणे महाराजा सांगाल ते मान्य, वंदित चरण चांगुणाते. पाका माझी घाली शिर हे कांडोनी, रसिक गाय गाणी आवडीने. चांगुणेने शिर घातिले उखळी, ओव्याते वेल्हाळी गात असे. सत्वधीर राजा स्वामी हा श्रियाळ, धन्य त्याचा बाळ चिलया तू. अतिताच्या वेशे आला असे शिव, देखोनिया भाव दृढ तुझा. आवडीने तुझ ठेवितो उदरी, पुण्याची सामग्री मोठी तुझी. माझे पोटी तुवा घेतला अवतार, दाविले चरित्र जगा माझी. येऊनी वंशाचा केला त्वा उद्धार, मित्र केला वर पार्वतीचा. तुझी माता मज म्हणती हे जन, पूर्वीचे हे पुण्य फळा आले. तुझ हा प्रसन्न जाहला सदाशिव, मागसी वैभव देईल तो. मज बाळा तुवा सांडी येले येथे, कैलासीचा पंथ धरिला. अतीत गेली या सांडीन मी प्राण, येईन धावून तुझ मागे. तुझी माझी भेटी होईल कैलासी, सांग शिवापाशी नमस्कार. धैर्याचा उखळ वैराग्य मुसळ, घेतले सबळ चांगुणेने. कांडुनिया शिर केला पाकतीने, अतिता करणे भोजनासी. म्हणे महाराजा करावे भोजन, वंदित चरण चांगुणाते. येरू म्हणे बाई पात्रे वाढीतीन, पंक्ती यजमान बैसा तुम्ही. ऐकोनी श्रियाळ सद्गद अंतरी, झाला असे भारी मोठा तेव्हा.
तेव्हा ते चांगुणा म्हणे श्रीयाळासी, बैसावे पंक्तीसी स्वामी आता. नवमास बाळ ठेविला उदरी, एक दिन भारी काय झाला. अतिता संतोष होय ऐसे करा, मान्य गिरिजावर होईल तो. सिद्ध झाली तेव्हा दोघे भोजनासी, अतित तयासी पुसतसे. काय तुम्हा आता असे हो संतान, केले शिवार्पण म्हणती ते. निपुत्रिकाचे घरी न घे मी हे अन्न, चालीला उठोन अतीत हा. श्रीयाळ चांगुणा वंदिती चरण, फुटके प्राक्तन आमोचेची. चिलया सारखा गेला तोही सुत, बिनमुख अतीत जातो तोही. आता कासयासी ठेवावा हा प्राण, करावा अर्पण शंकरासी. ऐकोनी ऐसे अतीत तो भ्याला, सांगुणे पुत्राला बाहे आता. येई बाचिलया धाव तू त्वरित, न जेवी अतीत तुझ विण. राखी आता सत्व येई तू धावोनी, तेव्हा शूळ पाणी प्रगटले. पंचमुख अंगी विभूत चर्चित, अर्धांगी शोभत पार्वती ते. मुगुटी जयाचे शोभत से गंगा, कोण वर्णी शोभा स्वरूपासी. धावतची आला तेव्हा तो चिल्लाळ, आलिंगी स्नेहाळ सांभत्यासी. श्रीयाळ चांगुणा बैसवी विमानी, बाळ राजस्थानी स्थापियेला. अखंड कैलासी असे त्याचा वास, धन्यतेची दास सांभवाचे. नामदेव त्याचे आठवीत गुण, करीत कीर्तन प्रेम भावे.